नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. आमदार निलेश राणेंवर गुन्हा दाखल. निलेश राणेंना बळीचा बकरा केलं जातंय, नितेश राणेंचं विधान. आणि राजघराण्यानं प्लेन एमओयूवर सह्या कराव्यात. दीपक केसरकर राजघराण्याच्या टीकेवर बोलले. आता पाहूया सविस्तर बातम्या. नगरपालिकेची निवडणूक अंतिम टप्प्यात येत आहे. सगळे नेते येतात आणि सांगतात की आपण सावंतवाडी शहराचा विकास करू. विकास काय करणार? जे स्वतःला मटका बंद केला म्हणून सगळीकडे मिरवत आहे की आपण मटका बंद केला, त्याच लोकांनी मटकेवाल्याला तिकीट दिलं. याचं उत्तर पहिलं जनतेला द्या. मालवण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. तुम्ही जर मटकेवाल्याला तिकीट दिलं तर इथं मटक्याचा विकास करणार का? ते पहिलं उत्तर द्यावं. त्याच्यामुळे विकास फक्त सन्मान्य दीपक भाईच करू शकतात, अन्य दुसरा कोणीही विकास करू शकत नाही. त्याच्यामुळे सावंतवाडीच्या सुज्ञ जनतेने हे लक्षात घ्यावं की इकडचे जे स्थानिक नेते असतात त्यांच्याबरोबर जनतेने राहायचं असतं. बाहेर नाही येऊन कोण सांगून काय होत नाही. आणि इथं बाहेरच्या व्यक्ती या सावंतवाडीत चालत नाहीत. त्याच्यामुळे निश्चितपणे सावंतवाडीची जनता मराठी बोलणाऱ्याला निवडून देईल. एवढ्या ठिकाणी मला सांगायचं आहे. एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, लखम भोसलेंनी प्रेस घेतली काहीतरी तलावात हॉटेल 2003 मध्ये आले होते. 2003 मध्ये म्हणजे 22 वर्षापूर्वी. त्यांचं वय 35 आहे. 2003 मध्ये कोण आमदार होते त्याचा पहिला आधी अभ्यास करावा आणि नंतर बोलावं. लखम राजे हे बालिश आहेत, त्यांना राजकारणातलं गंध नाही. त्यामुळे तो बालिश भाऊ बायका तो बडबंद अशी त्यांची गत आहे. तेव्हा आपण कोणावर स्टेटमेंट करतो त्याचा त्याने आधी पहिला विचार करावा. आणि सावंतवाडी जनतेला मी परत सांगतो, जर तुम्हाला तलाव वाचवायचा असेल तर भाजपला वोट करू नका. 2003 मध्ये रामेश्वर प्लाझा बांधला बिल्डिंग, त्यामध्ये माझं सुद्धा ऑफिस आहे. ही शैक्षणिक जागा होती, ते ग्राउंड होतं मुलांचं. सावंतवाडीवर एवढं प्रीती आहे ज्यांनी या घराण्याने कॉलेजमधल्या येणाऱ्या विद्यार्थ्यांचं नुकसान केलं पैशाच्या लोभापायी. आणि ते ग्राउंड होतं, त्याच्यात बिल्डिंग बांधली. म्हणजे पैशासाठी हे घराणं काही करू शकतं, कुठच्याही टोकाला जाऊ शकतं. हे त्याचं उत्तम उदाहरण आज सावंतवाडीकर बघतायत. त्या ग्राउंडवर मुलं क्रिकेट खेळायचे. आम्ही स्वतः तिथं क्रिकेट खेळलेलो आहोत. या घराण्याने नुकसान केलं मुलांचं. आज मुलांना ग्राउंड नाही आहे, अशी परिस्थिती आहे. हे हॉटेल बांधलं नाही, या जागेचा व्यवहार केला त्या बिल्डरकडनं. हॉटेलचं नाव सांगून 2003 मध्ये या बिल्डरकडनं, तो सावंत म्हणून कोणतरी बिल्डर आहे, त्याच्याकडनं व्यवहार केला. तिसरी गोष्ट, जो निलेश राणेंवर काय गुन्हा दाखल केला त्यांच्या मागे आम्ही खंबीरपणे उभे आहोत. सर्व पक्ष त्यांच्या मागे उभे आहेत, ते एकटे नाही आहेत. आणि पोलिसांनी काय ते करावं. ज्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याच्यावर गुन्हा दाखल होत नाही. त्याच्यावर याच्या मागचं धनी बोलवता धनिक कोण? निलेश राणेंवर गुन्हा दाखल करण्याचं बोलवता धनिक कोण? हे सर्व जनतेला माहिती आहे. असे गुन्हे दाखल करून तुम्हाला वाटत असेल की कोण आम्ही घाबरणार, तर आम्ही घाबरत नाही. त्याच्यातनं आम्हाला आणि जास्त ऊर्जा मिळेल आणि तुमचा पराभव निश्चितपणे अटळ आहे, हे तुम्ही लक्षात घ्या.
सावंतवाडी नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दुसऱ्यांदा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेकडनं शहरात शक्ती प्रदर्शन केलं जात आहे। माजी खासदार विनायक राऊत या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत। आपण थेट दृश्य पाहतोय। स्वतः माजी खासदार विनायकजी राऊत आहेत, त्याचबरोबर शिवसेनेचे पदाधिकारी आहेत। उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे हे शिवसैनिक या ठिकाणी सहभागी झालेले पाहायला मिळतात। आपण थेट विनायकजी राऊत यांच्याशी संपर्क साधणार आहोत। साहेब, काय सांगाल, सलग दुसऱ्या दिवशी शिवसेनेच्या माध्यमातून ही शक्ती प्रदर्शन केलं जातं, रॅली काढली जाते, तुम्ही स्वतः सहभागी झालेला आहात, काय सांगता? सावंतवाडी नगरपालिकेमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचं नगराध्यक्ष आणि पूर्ण पॅनल एक मजबूतीने आणि पूर्ण ताकदीनिशी आणि विजयाच्या खात्रीने उतरलेले आहेत। आणि त्यामुळे आज आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सीमाताई मटकर आणि सर्व आमची टीम अत्यंत प्रतिकूल परिस्थिती जरी असली तरी आम्ही कोणत्या परिस्थितीत यशस्वी होणारच ही उमेद मनामध्ये ठेवून कामाला लागलेले, त्यांना उत्साह निर्माण करण्यासाठी आज या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत। धनशक्ती समोर आहे, जनशक्ती तुम्हाला जिंकायची आहे, कशी जिंकाल? ही धनशक्ती नाही आहे, हा हैदोस आहे हैवानांचा। पैशाचा वारेमाप वापर करायचा दलालांचा सुळसुळाट सुरू झालेला आहे आणि लोकशाहीची क्रूर थट्टा या सावंतवाडी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पैशाच्या जोरावर ज्याने माजवलेले आहे त्यांना गाडण्याचं काम प्रामाणिक सिंधुदुर्गवासी करतील। आपण पाहतोय हो ते माजी खासदार विनायक राऊत यांनी म्हटलेलं आहे धनशक्तीचा हैदोस सुरू आहे आणि जनताच त्यांना जागा दाखवून देईल अशा पद्धतीचा विश्वास जो आहे तो माजी खासदार विनायक राऊत यांनी व्यक्त केलेला पाहायला मिळतो। व्हिडिओ जर्नलिस्ट साहिल विनायक गावास, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी। सावंतवाडी नगर परिषदची निवडणूक आहे ती ऐन टप्प्यात आलेली आहे। अगदी 3 डिसेंबरला ठरणार आहे की सावंतवाडी कोणाची। याच पार्श्वभूमीवर सावंतवाडी विधानसभेत ज्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचं नेतृत्व केलं होतं त्या अर्चना घारे आपल्यासोबत आहेत। ताई, बऱ्याच दिवसांनी आपली भेट झाली। या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही आल्याचं समजतंय। मधल्या काळात बघितलं म्हणजे तुम्ही विधानसभेला राहिला त्यानंतर तुम्ही थोड्याशा अलिप्त असल्याचं दिसतं किंवा ह्या राजकारणात सक्रिय नसल्याचं दिसतं। आज ह्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तुम्ही इथे आलेलं समजतंय। तुमचे काही उमेदवार सुद्धा पक्षाकडनं उभे राहिलेले आहेत, फक्त उभाटाबरोबर ते राहिले असं दिसून येतं। काय सांगाल या सगळ्या राजकारणाकडे किंवा सावंतवाडीच्या आजच्या या सगळ्या परिस्थितीकडे तुम्ही कसं बघता? तुमचा पहिला प्रश्न की सक्रिय नव्हते, पण बरेच वेळा म्हणजे आता कितीतरी दिवस मी सावंतवाडीत येते, संपर्कात आहे, लोकांच्या सुखदुःखामध्ये आहे आणि माझं काम चालू आहे। म्हणजे असं नाही की फक्त मी लाईमलाईटमध्ये नाही आहे, म्हणजे पत्रकार प्रेस याच्यामध्ये नाही आहे, पण माझं काम माझ्या परीने करते, लोकांना जिथे मदत करायची तिथे करते, त्यामुळे ते चालूच आहे। आणि तुम्ही विचारलात की आपले उमेदवार कुठले कोण कुठे उभे आहेत, तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये आमच्याच पक्षाचे राज्याचे ज्येष्ठ नेते आणि मित्रपक्ष यांच्याबरोबर चर्चेमध्ये होते, वाटाघाटीमध्ये सगळ्यामध्ये तेच होते प्रोसेसमध्ये। त्यामुळे त्यांनी काही निर्णय घेतले आणि त्यांनी त्या पद्धतीने उमेदवार उभे करायचे की नाही हे सगळं माझ्यापेक्षा जास्त ते सांगू शकतात। आणि आमचे अमित जिल्हाध्यक्ष अमित सामंत हे पण बाहेर आहेत, आउट ऑफ आहेत, त्यामुळे ते उचित ठरलं असतं त्यांनी बोललं असतं तर। आणि हे आमचे राज्याचे हे नेते आहेत ते सांगू शकतील। थोडीशी मरगळ आली असं म्हणायचं का तुमच्या पक्षाला? कारण तसा म्हणजे विधानसभेपूर्वी बघितलं तर तुम्ही प्रत्यक्ष ऍक्टिव्ह होता, मात्र त्यावेळी पण तुमच्यावर अन्याय झाला। त्यानंतर जे उमेदवार महाविकास आघाडीने दिले ते आज शिवसेनेमध्ये आहेत, राणेंसोबत आहेत, त्यामुळे हे सगळं बघता त्यामुळे कुठे कार्यकर्त्यांमध्ये मरगळ आली का? कारण काही कार्यकर्ते पक्ष सोडून सुद्धा जाताना दिसत आहेत। राजकारणाचा हे म्हणजे चढ उतार होतच असतो आणि प्रत्येक पक्षाचे दिवस सारखे नसतात। एकेकाळी राष्ट्रवादीचे 17च्या 17 नगरसेवक होते सावंतवाडीमध्ये, त्यामुळे चढ उतार होत असतो। पण आज आपण बघतोय राजकारणामध्ये बऱ्याच तरुणांना यायचं असतं आणि त्यांना वाटतं मला या सावंतवाडीचा विकास करायचा आहे, पण आज ही जी परिस्थिती आहे म्हणजे आपण बघतोय जो पैशांचा बाजार उठलेला आहे, अशा वेळेला एखाद्याला प्रामाणिक कार्यकर्त्याला एखाद्या मुलाला येऊन इथे मला काम करायचं, एखाद्या महिलेला काम करायचं, तर ती पुढे येणार नाही का? तर हे काय चाललंय लोकशाहीचं? कारण लोकशाही म्हणजे काय? मी शाळेमध्ये असताना लोकशाहीची व्याख्या लिहिलेली की लोकांनी लोकांच्या हितासाठी लोकांकडून चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही। पण आज जर हे प्रत्यक्षात उतरवलं तर हसण्यासारखं आहे। म्हणजे आज काय आहे सावंतवाडीत काय चाललंय किंवा राज्यात काय चाललंय आणि आज कहर चाललंय की पैसेवाल्यांनी पैशासाठी
पैसे वाटून चालवलेले राज्य म्हणजे लोकशाही असं म्हणण्याचं आज वेळ आलेली आहे आणि हे खरं आहे. आज तुम्ही बघताय की आज राज्यात आणि केंद्रात दोन पक्ष जे एकत्र आहेत ते समोरासमोर उभे आहेत. एक जण पैसे वाटतोय, दुसरा पकडून देतो. एकाच नाण्याच्या दोन बाजू. पण आज अतिशय वाईट परिस्थिती. नुसता 5,000, 10,000, 15,000, 30,000 म्हणजे मला वाटतं हायेस्ट रेट असेल हा इथला, म्हणजे इथलाच नाही पूर्ण राज्यातला. म्हणजे एकेकाळी प्रतिभा संपन्न सावंतवाडी आणि इथली लोक, इथले राजकारणी असं जिथे बघितलं जात होतं आणि त्याच या मतदारसंघात, या नगरपालिकेमध्ये आज ह्या आठवडाभरात जे चाललंय ते अतिशय लांछनास्पद आहे. म्हणजे याचं म्हणजे लोकांनी पण याचा विचार केला पाहिजे, कारण खूप त्रास होतो हे सगळं बघताना की सर्वसामान्य माणूस कसा पुढे येणार, त्याच्या प्रश्नांचं काय. आज मला सांगा, मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल हा मुद्दा इलेक्शनमध्येच आला जातो, त्याच्यावरती पुढे काहीच होत नाही. आज आमची लोक, म्हणजे मला आता किती जण भेटतात म्हणे आमचा पेशंट रस्त्यात दगावलं, हे मी किती दिवसापासून बोलते, पण आज काही त्याच्यावर झालेलं नाहीये. आज आमच्या व्यापाऱ्यांचे प्रश्न किती आहेत. सावंतवाडीची इलेक्शन म्हणजे मेन आमचा सावंतवाडीचा व्यापारी पाऊस आला की पाण्यात असतो, त्याचं लाखोंचं नुकसान होतं, त्याच्यावर कोण बोलतं. अंडरग्राऊंड गटर कोण करणार, हे कोणाची जबाबदारी आहे. आज मागच्या इलेक्शनला कंटेनर थिएटरवरती पूर्ण इलेक्शन झाली. हा छोटासा मुद्दा आहे, त्यांना वाटतं हा छोटासा मुद्दा आहे, मग केला का नाही त्यांनी पूर्ण. ही छोटी छोटी कामं तुम्हाला करता येत नाही, मोठी कधी करणार तुम्ही. त्यामुळे आज कितीतरी विकासाचे मुद्दे घेऊन बोललं पाहिजे, हे कुणी करत नाहीये. 10,000 दिले, 15,000 दिले, लोक मतदान करणार आणि आम्ही परत सत्तेवर जाणार, परत निवडून येणार आणि परत ह्यांच्याकडनं पैसे लुटणार, हेच चाललेलं आहे सायकल. त्यामुळे हे जोपर्यंत बदलत नाही तोपर्यंत सावंतवाडीचा विकासही होणार नाही. त्यामुळे इतकं ह्या सगळ्यावर विचार केल्यावर, म्हणजे आपल्या लोकांनी, सुज्ञ नागरिक आहे आपला मतदार, तर सगळ्यांनी विचार केल्यावर आपल्याला जो, म्हणजे ही इलेक्शन कुठली आहे, कार्यकर्त्यांची इलेक्शन आहे. याच्यामध्ये आपले छोटे छोटे प्रश्न, गटर, वॉटर मीटर, म्हणजे इलेक्ट्रिसिटी असेल, लाईट हे असेल, पाणी असेल, रस्ते असतील, याच्यासाठी काम करण्यासाठी आपल्याला प्रतिनिधी हवा, जो नगरपालिकेत गेला पाहिजे. म्हणजे हाक मारल्यावर रात्री अपरात्री कधी तो आला पाहिजे, किंवा कधी त्याने माझं काम केलं पाहिजे, मला दवाखान्याच्या सुविधा पाहिजेत, काय पाहिजे, याच्यासाठी त्याने उतरलं पाहिजे, पाठीशी उभं राहिलं पाहिजे. असा उमेदवार आज जनतेने निवडून दिला पाहिजे. आता महाविकास आघाडीचा मी धर्म पाळला पाहिजे, कारण मी महाविकास आघाडीची घटक आहे. त्यामुळे मी तर म्हणेन महाविकास आघाडीला मतदान करा, पण मित्रपक्ष पण उभे आहेत समोरासमोर, आमचे दोन्ही पॅनल आहेत तिथे. त्यामुळे असं मी कोणाचं स्पेसिफिक सांगणार नाही की ह्याच पक्षाला करा. जो तुम्हाला वाटतोय, जो तुमच्या हक्कीला धावून येईल, जो तुमच्या बरोबर उभा राहील खंबीर, अशा उमेदवाराला तुम्ही मतदान करा, असंच मी सांगेन. यासाठी निश्चितच या होत्या अर्चना गारे परब. त्यांनी म्हटलंय की लोकशाहीची जी व्याख्या आहे ती आता बदललेली आहे, त्यामुळे लोकांनी निवड करताना योग्य उमेदवाराची निवड करावी. विकासाचं फक्त वल्गना केल्या जातात, छोटी छोटी कामं सुद्धा होत नाही आहेत. त्यामुळे मतदारांनी या निवडणुकीमध्ये मतदान करताना योग्य विचार करावा आणि योग्य उमेदवाराला निवडून द्यावा, अशा पद्धतीचं आवाहन त्यांनी या निमित्तानं केलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट साहिलसह विनायक गवस, कोकणसाद लाईव्ह, सावंतवाडी. वेंगुर्ला नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीत प्रभाग क्रमांक 4B मधून नगरसेवक पदासाठी निवडणूक रिंगणात असलेले अपक्ष उमेदवार योगेश वारंग यांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. यावेळी एक युवा चेहरा म्हणून प्रभागातील मतदारांचा त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रतिसाद तर आमचा खूप चांगला आहे, कारण सध्या योगेश वारंग आहेत ते अपक्ष म्हणून उभे आहेत. स्थानिकांचे प्रश्न सोडवण्यासाठी ते आघाडीवर आहेत. सगळ्यांचा त्यांना प्रतिसाद आहे, कारण की युवा कार्यकर्ता म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. युवा कार्यकर्ता असल्यामुळे सगळ्यांचा त्यांना पाठिंबा आहे आणि आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे. योगेशने आजपर्यंत समाजसेवा केलेली आहे त्यांनी बऱ्यापैकी. म्हणजे रात्री अपरात्री पहिला फोन काय वाड्यात किंवा प्रभागात काय झालं तर त्यालाच यायचा पहिला फोन.
पण तो रात्री 2 नाही 2.5 नाही प्रत्येक वेळी प्रत्येकाच्या मत्तीला गेलेला आहे. असं त्यामुळे प्रत्येक युवकांनी ठरवलेलं आहे की योगेश वारंगच नाव. असं अपेक्षा हीच आहे की आजपर्यंत जी समाजसेवा केली, आज प्रत्येकाकडे रस्ते नाही आहेत जाण्यासाठी, पायवाटा आहे, चिखलातून जावं लागतंय. या प्रभागात पूर्णपणे वयस्कर वृद्ध आहेत, त्यामुळे त्यांच्या घरात रिक्षा जात नाहीये. त्यामुळे ते उद्दिष्ट महत्त्वाचं आहे आणि शहराचा विकास व्हावा यासाठी पूर्णपणे योगेश वारंग हा खंबीरपणे युवकांच्या पाठीशी आहे. प्रथम म्हणजे आराध्य छत्रपती शिवाजी महाराज, सातेरी देवी, रामेश्वर वंदन करून या प्रचाराला सुरुवात केली आहे. विजन हे पूर्णपणे डोक्यात असून शहराच्या विकासासाठी, प्रभागाच्या विकासासाठी उत्तरोत्तर पाऊल टाकेल. त्याचप्रमाणे जनतेचा असलेला आशीर्वाद, त्याचमुळे मी अपक्ष आहे. सगळ्या पक्षांची मला ऑफर असून मी नाकारली आहे की लोकांचा उद्देश असा की अपक्ष तुम्ही लढायचं, की आपली ताकद दाखवायची आहे. त्या उद्देशाने मी लढतोय. हे सगळ्यांच्या सहकार्याने हे मी पुढे पाऊल टाकलेलं आहे. त्याचप्रमाणे आपल्या प्रभागात होणारे कामे, हे काही गोष्टी अडकून राहिलेले आहेत, ते पुढे होण्याचा मार्ग मी करेन. काही प्रमाणात आता रस्ते आहेत, काही ठिकाणी वाटे आहेत की प्रत्येकाचा वाद निर्माण आहे, ते मी समस्या सोडवायचा प्रयत्न करेन. सगळ्यांना एकत्र घेऊन विकासाची पुढील धोरणात ठरवेन. त्याचप्रमाणे वॉर्डात काही न झालेली कामे आहेत, मी जी आश्वासन दिलेत पण पूर्ण झालीच नाही, ती पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन. 100% विश्वास आहे लोकांचा की मी निवडून येणार. त्याचप्रमाणे युवा चेहरा म्हणून बघितला जातो, कारण दरवर्षी तेच उभे राहून तसा प्रभागात काही विकास झालेला नाही. त्यामुळे युवकाला संधी देण्याचे काम नक्कीच करतील. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगानं प्रभाग क्रमांक 15 येथे कणकवली शहर विकास आघाडीचे उमेदवार संकेत नाईक यांच्यासाठी शहर विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी शुक्रवारी सायंकाळी डोअर टू डोअर प्रचार केला. प्रचारात संकेत नाईक यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. निशाणी मिळाल्यानंतर आज वॉर्डात तुम्ही प्रचार चालू केला आहे, कसा प्रतिसाद मिळते मतदारांचा? खूपच चांगला प्रतिसाद आहे आणि नारळ ही निशाणी खूप उत्सुकता होती मतदारांमध्ये की आम्हाला निशाणी कुठली मिळणार. नारळ या निशाणी एक शुभ संकेत आम्हाला मिळाला आहे आणि आम्ही ती नारळ ही निशाणी लोकांपर्यंत पोहोचवली आहे. तसंच ज्यावेळेस प्रथमच तुम्ही नगरसेवक पदासाठी उभे आहात, तर तुमच्या प्रचाराचं कशी रणनीती आखणार? मी स्वतः जरी प्रथमच उभा असलो तरी आमचे बंधू वैभव नाईक आणि माझे बंधू सुशांत नाईक यांचं इलेक्शन मी 15 वर्षापासून लढवतो आणि त्याचा बारकोड मी त्या 15 वर्षापासून माझं चालू आहे. आज 15 नंबर वॉर्डमधील प्रचाराची सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. आम्हाला चिन्ह मिळाल्यानंतर 2 दिवस झालेले आहेत आणि 2 दिवस झाल्यानंतर चांगल्या प्रकारचं एक चिन्ह आम्ही नारळ हे चिन्ह आम्हाला शहर विकास आघाडीला मिळालेलं आहे आणि ह्या माध्यमातून आम्ही जनतेसमोर जात आहोत कणकवलीच्या. आणि कणकवलीच्या जनतेसमोर जाताना अनेक विविध प्रश्न या ठिकाणी शहरामध्ये आहेत. ह्या वॉर्डातली प्रश्न आहेत की जे जटिल प्रश्न होते. आम्ही मागच्या वेळी ह्या नाथपेनगर वॉर्डमधील एक नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे असताना आणि उद्धवसाहेब ठाकरे हे मुख्यमंत्री असताना खाली जो रोड आहे पूर्ण मोठा केलेला, त्याचा मोठा रोड केलेला आणि त्याला लाईट्स, या मोठ्या रोडचं आम्ही त्यावेळी काम घेतलेलं होतं आणि ते पूर्णतः नेलेलं होतं. म्हणजे ज्या ज्या प्रभागांमध्ये आमचं वर्चस्व होतं त्या प्रभागामध्ये आम्ही काम चांगल्या प्रकारे केलेलं आहे आणि त्याच कामाच्या जोरावरती, म्हणजे ह्या कामाच्या जोरावरती आम्ही आज ह्या निवडणुकीला सामोरं जात आहोत. आम्ही जरी विरोधी पक्षात असलो तरी दोन्ही वॉर्ड, जे बिजलीनगर होता आणि नाथपेनगर होता, यामध्ये विकास कामं आम्ही पूर्ण केलेली आहेत. पण बाकीच्या ठिकाणी ज्या कणकवलीच्या समस्या आहेत ह्या पण बघण्यासारख्या आहेत आणि त्यामुळे ज्या समस्यांवरती मात करण्यासाठी
आमचं हे शहर विकास आघाडीचं पॅनल उभं झालेलं आहे आणि आम्हाला चांगला प्रतिसाद, म्हणजे जेव्हापासून तुम्ही बघाल की संदेश पारकर यांनी नगराध्यक्षपदाचा उमेदवारीचा फॉर्म भरलेला आहे आणि आम्ही सर्व 17 नगरसेवकांनी जो फॉर्म भरलेला आहे तेव्हापासून जो प्रतिसाद चांगल्या प्रकारचा मिळतो आहे आणि एक वेगळी लाट या शहरामध्ये आलेली आहे शहर विकास आघाडीची आणि प्रत्येक स्टेपला आमच्या चांगल्या प्रकारचं एक नेतृत्व समोर येत आहे संदेश पारकर यांकडनं आणि ह्याचा गुलाल आम्ही येत्या 3 तारीखला उडवू आणि 2 तारीखला आम्हाला जनता कणकवलीची चांगली साथ देईल असा आम्हाला विश्वास आहे. सावंतवाडीत भाजपाला पराभव दिसतोय अशी जोरदार टीका ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर यांनी केली आहे. पाहूयात. लोबो मॅडम आगे बढ़ो, सुरेश भाई आगे बढ़ो, लोबो मैडम आगे बढ़ो. नमस्कार, मी ॲडव्होकेट नीता सावंत कविटकर नगराध्यक्षासाठी उभी राहिलेली आहे शिवसेनेतर्फे. धनुष्यबाण हे आमचं निशाण आहे. माझ्यासोबत आपल्या प्रभाग क्रमांक 8 मधील लोबो मॅडम आणि सुरेंद्र बांदेकर हे दोघेजण आहेत उमेदवार आणि आमच्या तिघांची निशाणी शिवसेनाची धनुष्यबाण हेच आहे. मी 1 ते 10 प्रभाग जवळजवळ पूर्ण केलेले आहेत आणि सर्व प्रभागमध्ये आम्हाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. प्रत्येक माझा कार्यकर्ता हा आपणच उमेदवार आहे या प्रकारे सगळ्यांच्या बरोबर आमच्याबरोबर फिरत आहे आणि सगळं भगवमय वातावरण आहे. त्यामुळे नगरपालिकेवर भगवा झेंडा हा फडकणारच याची आम्ही आज हमी देत आहोत. सावंतवाडीमध्ये असा काही प्रकार सुरू आहे की नाही ह्याबद्दल मी काय सांगू शकत नाही, परंतु मला एकच म्हणायचं आहे की जर तुम्ही विकासाचं काम पूर्णपणे केलेलं असेल तर अशा प्रकारची पैसे वाटपाची पाळी विरुद्ध पक्षावर किंवा इतर कोणावरही येण्याची गरज पडणार नाही. त्यांनी जे काही आरोप आमच्यावर केले ते मी ऐकलेले नाहीत, परंतु मी एवढंच सांगेन की असे प्रकार जर असते तर ह्याच्यापूर्वीच त्यांनी उघड केले पाहिजे होते. आता जेणेकरून ते करत आहेत त्या अर्थी ते पूर्णपणे जी सावंतवाडीची जनता आहे त्या जनतेची दिशाभूल करण्याच्या उद्देशाने व त्यांचा पराभव त्यांना दिसू लागत असल्याने हे खोटे-नाटे आरोप आमच्या प्रमुखांवर व आमच्या पक्षावर करत आहेत ते पूर्णपणे खोटे आहे असं मी जनतेला आवाहन करत आहे. थेट लढत पुतण्याशी आहे, काय सांगाल? लढत वगैरे काही नाही. दीपकभाईंच्या आशीर्वादाने आणि संजूभाईंच्या साथीने हे तमाम माझे जे साथीदारच आहेत, कार्यकर्ते नाहीत, ते नाटेकर असू देत किंवा इतर सगळे असू देत, यांच्या साह्याने धनुष्यबाण हे विजयीच होणार आहेत आणि नीताताई आमचे नगराध्यक्षपदी बसणार. लोबो मॅडम नगरसेवक म्हणून येणार आहेत. हे विकास कामाचे जे चित्र डोळ्यासमोर ठेवून करोना काळात जे आम्ही काम केलेलं आहे, निवडणूक असो किंवा नसो, त्या करोना काळातली आठवण प्रत्येक नागरिकाच्या मनात आहे. आम्ही जिकडे जिकडे जातो आहे ते करोना काळात किंवा स्मशानभूमीतले म्हणा ही आठवण हृदयात लोकांची आहे आणि त्याप्रमाणे ते सर्वजण धनुष्यबाणावरच बटन दाबून आम्हाला सर्वांना विजयी करून पाटेकराच्या चरणी आणि उपरलकराच्या या भूमीत मारुतीरायाच्या सानिध्यात जे वरून आशीर्वाद देतात ते नगरपालिकेत स्वतःहून देव आम्हाला खुर्चीवर बसवणार आहे. लोबो मॅडम, सर्वात अनुभवी आणि सर्वात ज्येष्ठ नगरसेवक म्हणून तुम्ही लढत आहात. आतापर्यंतचा अनुभव आहे की सावंतवाडीमध्ये कोणीही आलं तरी दीपकभाईंच्या शिवाय पान हलत नाही. यंदा मात्र खूप मोठी चुरस निर्माण झालेली आहे, कारण भारतीय जनता पार्टी असेल किंवा उद्धव बाळासाहेब ठाकरे सेना असेल दोघेही पेटून उठलेले आहेत. याबाबत काय म्हणाल? नमस्कार, मी अनारुद्दीन जॉन लोबो. मी माझ्या चर्चच्या समोर उभी आहे. मला मोठी फार ताकद आहे चर्चची, आमच्या परमेश्वराची. जे काय आता कोण फिरत आहे त्यांचं ते काम करत आहे. दीपकभाईच्या सान्निध्यात राहून आम्ही एवढे तयार झालेलो आहोत की आम्ही जनतेची कामं केली आहे. इलेक्शन पुरतंच आलो नाही. आता तुम्ही मगाशी म्हटलात की तलावाच्या संदर्भात तुम्ही बोललात. तलावाचं सुशोभीकरण करण्यासाठी कोणी अडवलं? मल्टीपर्पज हॉस्पिटल येण्यासाठी कोणी अडवलं? त्याचं उत्तर द्या ना. ते का बोलत नाही आहेत?
जे आपण हॉटेल बांधत होतो ते त्यावेळेला जनतेने विरोध केल्याबरोबर आम्ही ते स्टॉप केलेलं आहे. त्याच्यावर पुढे आमची उजरेगिरी नाही केली नाही. आम्ही मोठेपणा म्हणजे बांधणारच असं म्हटलं नाही. जे जनतेला नको ते आम्ही करत नाही. जे जनतेला पाहिजे ते काम आम्ही करतोय. माझी ही 6वी वेळ मी जनतेची सेवा करत आलेलो आहे. आता ही माझी शेवटची वेळ आहे. जनतेने मला भरघोस मताने निवडून द्यावं आणि आपली सेवा करण्याची मुभा मला द्यावी हीच माझी विनंती आहे. गजानन नाटेकरांची भूमिका ही पडद्यामागून फार स्ट्रॉंग राहिलेली आहे. आता तुम्ही फिरतायत, जनतेतून कसा प्रतिसाद मिळतो? प्रतिसादाचा प्रश्नच नाही, कारण हा प्रभाग आमच्या दीपकबाईंच्या प्रभावाखालीच नेहमी वावरलेला आहे. त्यामुळे त्यांचा प्रभाव प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात आहे आणि दीपकबाई सांगतील तेच इथे होणार आहे. विजयाची खात्री काय? 100%. जिथे पाटेकर तिकडे नाटेकर, तिकडे विजय. आणि केसरकर ज्यांच्या घरी पैसे सापडले त्यांना साधी नोटीसही नाही, मात्र माझ्यावर गुन्हा दाखल केला, नोटीसही दिली. गुन्हा दाखलच केला तर अटकही करा असं आव्हान आमदार निलेश राणेंनी दिलं आहे. तर गुन्हा दाखल झालेला आहे आणि जसं मी सांगितलं हे अपेक्षित होतं, याच्यात काय नवीन नाही. मी परवा देखील आपल्याशी बोललो आणि अजून ज्यांच्या घरात पैसे सापडले त्यांना साधी नोटीस नाही, त्यांना साधं पोलीस स्टेशनमध्ये बोलवलंही नाही आणि आम्ही तो गुन्हा पकडून दिला. हा आमचा गुन्हा झाला. बघा कसं चाललंय. माझी काय हरकत नाही, पण जी कलमं लावली गेली, ज्या लोकांना म्हणजे आरोपी केलं गेलं माझ्या सहित, जो ज्यांनी कॅमेरा पकडला होता ना त्याला पण आरोपी केलाय. काय म्हणणार आपण याच्यामध्ये? सांगण्यासारखं दुसरं आता काय राहिलेलं नाही. आम्हाला हे अपेक्षितच होतं आणि दबावाखाली हे सगळं चाललंय हे आता स्पष्ट दिसतंय. म्हणजे तुमची लोक मोकाट काही केलं तरी त्यांना सगळे अधिकार आहेत. चोरी करा, डाका टाका, पैसे उधळा, त्यांना सगळे अधिकार आहेत निवडणुकीमध्ये. आणि आम्ही गुन्हा पकडून दिला तर आमच्यावर केसेस होत आहेत. काही हरकत नाही. असे अजून 10 केसेस माझ्यावर झाले तरी पुढचे जे काय 3-4 दिवस आहेत मी काय यांना सोडणार नाही. आणि मला विनंती करायची पोलीस डिपार्टमेंटला, नोटीस आपण दिलेली आहे, FIR आपण केलेला आहे, आता मला अटकही केलं पाहिजे. आपण नुसतं नोटीस देऊन कसं होईल? बेल मी जेव्हा अप्लाय करीन तेव्हा करीन, पण नुसतं नोटीस देऊन FIR नंतर प्रोसिजर काय? अटक ना कधी करणार हे पण सांगितलं पाहिजे. नुसतं हा जो काही प्रेशर टाकण्याचा जो काही प्रकार आहे, नोटीस देऊन FIR करून, माझ्यासारखा माणूस काय डगमगणार नाही, ते मग कुठे मागे हटणार नाही. आता पुढची कारवाई जी काय करायची आहे ना ती त्यांना करायची आहे. मी बघतोय ते काय कारवाई करतायत ते, मला हेही माहिती आहे ते काय करणार आहेत ते. जेव्हा मी बेल घेईन तेव्हा घेईन. आता आज नोटीस आलेली आहे, म्हणजे माझ्याबरोबर जे कोण आहेत त्यांनाही नोटीस आलेल्या आहेत. आता पुढची प्रोसिजर पोलिसांना करायची आहे. पण मी जे सांगत होतो की रवींद्र चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली हे सगळं चालू आहे. ते किती वेळा फोन करतायत, कोणाकोणाच्या नंबरवर फोन करतायत, त्यांचा PA किती लोकांना फोन करतोय, किती लोकांच्या टच मध्ये आहे, ते मलाही सगळं माहिती आहे. पण त्यांना जर वाटत असेल मी हे सगळं म्हणजे ह्या सगळ्या प्रेशरला मी बळी पडेल, तर अजून त्यांनी मला ओळखलेलं नाही. ही फक्त सुरुवात आहे. तुम्ही जर थांबवलं नाही अजून हे बरंच टोकाला जाणार आहे. मी बघितली नाही हो, मी कशाला बघू? हे वकिलांचं काम आहे, पोलिसांचं काम आहे आता मला अटक करणं. जर त्यांना वाटतंय की मी कुठे चुकलो आहे किंवा मी टोकाची जी काही भूमिका घेतली तो गुन्हा आहे, आता पोलिसांनी पुढची कारवाई करायची आहे. मी कशी करणार? मी कसं सांगणार पोलिसांना पुढे काय करावं? मी माझं सांगू शकतो की ज्यांच्या घरी पैसे सापडले ते आज मोकाट आहेत, त्यांना कसली नोटीस नाही.
त्यांना कसलेही बंधन नाही आणि बंधनही माझ्यावर टाकली जाते. याच्यावरूनच लक्षात येतं की आज कुठल्या स्तराला जाऊन ही निवडणूक त्यांनी ठेवलेली आहे. पण असं किती जरी अन्याय तुम्ही केलात, किती जरी तुम्ही आम्हाला दाबायचा प्रयत्न केलात, पण आम्ही काय तुमच्या या कुठल्याही प्रेशरला भीक घालणारी लोक नाही. तुम्ही करा तुम्हाला जे काय हवंय. माझा आरोप हा फक्त एकाच व्यक्तीवर आहे आणि मी त्या एकाच व्यक्तीवर आरोप करणार. मी अख्ख्या पक्षाला किंवा दुसऱ्या कुठल्याही नेत्याला जबाबदार ठरवणार नाही. एका नेत्याला राग आलाय आणि त्या रागापोटी हे सगळं चाललंय आणि मला खात्री आहे की हे सगळं ते वाटोळं केल्याशिवाय थांबणार नाहीत. त्यांना वाटोळच करायचंय सगळं. कारण का कसं असतं बघा, अहंकार ज्याला असतो ना त्याचं वाटोळं तू स्वतःच करत असतो. जसं दुर्योधनने केलं, बरोबर, जसं रावणाने केलं, सगळं होतच ना त्यांच्याकडे. नंतर अंत काय झाला? आपल्यामध्ये जे काय पुराणामध्ये लिहून ठेवलंय ना त्याचं कधीतरी वाचन करा. पैशामध्येच फक्त गुरफटत राहू नका. अहंकाराने काही होत नसतं. माझ्यावर अजून 10 केसेस टाकले तरी चालतील. मला जे करायचे ते मी करणार. मला जिथे पोचायचंय तिथे मी पोचणार. पोलिसांनी मला थांबून दाखवावं. त्यांनी हेर लावलेच आहेत माझ्या मागे. हे काय माझ्या आजूबाजूला फिरणारे तुम्हाला काय वाटतं? हे ड्युटी करतायत, हे हेर आहेत. किती जरी तुम्ही मला कैचीत पकडायचा प्रयत्न केला, मी सन्मान्य राणे साहेबांचा चेला आहे, लक्षात ठेवा. ते माझे गुरु आहेत. म्हणून अशा कुठल्या चक्रव्यूहमध्ये असं काय मी अडकणारा नाही. कारण का मी तुम्हाला वेळोवेळी सांगतो, माझं असं काय घेणं देणं नाही. आपण स्वच्छ हाताने चालणारी माणसं आहोत. पण त्यांना जे घडवायचं आहे या जिल्ह्यामध्ये, त्या कल्चरच्या मी विरोधात होतो. आता त्यांनी तो वॉर पर्सनल केला, काही हरकत नाही. मी हेच तुम्हाला सातत्याने बोलत आलेलो. रोज रोज तुम्हाला पण किती सांगणार, एकच विषय आहे. पण आज केसचा विषय जो आहे माझे वकील बघून घेतील आणि जोपर्यंत मला बेल मिळत नाही तर मला फिरू द्यायचं की मला अटक करायचं हे आता पोलिसांवर आहे. गृह विभागाचा दबाव. मी साहेब या अगोदरच्या प्रश्नाचं उत्तर देतानाच आपल्याला सांगितलं की माझा आरोप हा फक्त एकाच व्यक्तीवर आहे. मी सरसकट सगळ्या नेत्यांना जबाबदार ठरू शकत नाही. कारण का मला माहिती आहे काय होतंय. साहेब मी होतोच ना तिकडे, मला माहिती आहे ना काय होतंय, कोण जबाबदार आहे या सगळ्या विषयात. म्हणून वरचे सगळे नेते हे चांगले आहेत. कोणी दबाव टाकायचा प्रयत्न करत नाहीये. कोण दबाव टाकायचा प्रयत्न करतोय हे मी तुम्हाला त्यांचं नाव सांगितलं. मला वाटत नाही त्यांच्यावर गुन्हा दाखल होईल सुद्धा. कारण का त्यांचं कसं झालंय, ते त्यांचं शुद्धीकरण आहे ना तिकडे. ते पैसे शुद्ध झाले तिकडे जाऊन. आम्ही पाप केलाय तिकडे जाऊन असं वाटायला लागलं. आणि त्यांचे शुद्धीतले पैसे म्हणजे शुद्धीकरण झालेले पैसे हे आम्ही जनतेसमोर ठेवले, तुमच्या समोर ठेवले, आम्ही पकडून दिले. हे पाप आमचं झालंय असं मला वाटायला लागलं. जनता सगळं बघून आहे, सगळं कळतं. येणाऱ्या रिझल्टमध्ये हे सगळं करून सुद्धा जर भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सगळे आपटले, पडले तर तुम्ही आश्चर्य वाटून घेऊ नका. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती शहरात कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस बंदोबस्तात वाढ करण्यात आली आहे. कणकवली शहरातून पोलिसांनी संचलनही केलं आहे. पाहूयात. जनतेनं कुठल्याही आमिषाला भूलतापानं बळी पडू नये. मालवण शहराचा विकास करण्याची धमक ही फक्त आमदार निलेश राणेंमध्येच आहे.
त्यामुळे जनतेनं शिवसेनेच्या पाठीशी राहावं असं आवाहन शिवसेना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार ममता वराडकर यांनी केलं आहे. मालवण नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू झालेली आहे. प्रचार अंतिम टप्प्यात आलेला आहे. शिवसेनेचे उमेदवार ममता वराडकर या आता आपल्यासोबत आहेत. एकूणच कसा प्रतिसाद त्यांना या निवडणुकीच्या निमित्ताने मिळतोय ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. मॅडम, आपण 2 टर्म नगरसेवक म्हणून निवडून आलेला होता. 2 टर्म या प्रभागाचं नेतृत्व केलं होतं. आता तुम्हाला आमदार राणे, निलेशजी राणे यांनी नगराध्यक्षपदाची उमेदवारी दिलेली आहे. कसा शहरात प्रतिसाद मिळतोय? आज प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. एकूणच जनतेचा प्रतिसाद कसा आहे? जनतेचा प्रतिसाद खूप चांगला आहे. प्रत्येक घर टू घर जाऊन आम्ही प्रचार करत आहोत. खरोखरच सगळ्यांची चांगली रिस्पॉन्स आहे. ते म्हणतात की मालवणचा आपल्या मालवण पर्यटन जिल्हा म्हणून जाहीर झाला आहे आपल्या नारायण राणे साहेबांच्या ह्याच्यात. त्याच्यामुळे ते म्हणतात की तुम्ही चांगलं काम करा, मग आम्ही तुम्हाला भरघोस मताने निवडून देऊ आणि माझा विजय हा नक्की आहे. खरोखरच लोकांचा चांगला प्रतिसाद. गेली जवळजवळ 4 वर्ष मालवण शहरामध्ये प्रशासन राजवट होती. त्याच्यामुळे थोडी कामं स्तब्ध झालेली होती. पण आता गेल्या वर्षभरासाठी आपले निलेश राणे साहेब आमदार म्हणून उभे राहिले आणि ते निवडून आले. आम्ही त्यांना भरघोस मताने निवडून दिले आणि ह्या शिंदे शिवसेनेच्या धनुष्यबाणावरच ते निवडून आले आहेत. तशी मला पण त्यांनी आता उमेदवारी दिली आहे की धनुष्यबाणातून निवडून येण्यासाठी. आणि मी येईन निवडून, हे 100% आहे. पण आता निलेश साहेबांचं एकच ध्येय आहे की स्वच्छ सुंदर असं मालवणाचा विकास करायचा. नळपाणी योजना असेल किंवा आपली रस्त्याची कामं असतील. आणि मी आता डोर टू डोर घराघरामध्ये गेली तेव्हा तिथे मला एकच हे झालं, मच्छर असेल किंवा सांडपाण्याचा. कालच निलेश साहेबांशी आमचं बोलणं वगैरे झालं. ते ध्येय सांगितलंय कचऱ्याचं संकल्पना करून पूर्ण घरोघरी डस्टबिन देण्यात येईल. ओला कचरा, सुका कचरा, पूर्ण स्वच्छता वगैरे त्यांचं एक ध्येय आहे की पूर्ण मालवण स्वच्छ पाहिजे. आपल्याकडे पर्यटन जास्त असल्यामुळे आपली मालवणची लोकसंख्या कमी आहे, पण पर्यटनासाठी लोक येतात. त्यांना स्वच्छ आणि सुंदर मालवण दिसलं पाहिजे. तसेच आपल्या समुद्रकिनारे पण स्वच्छ दिसले पाहिजे. आपल्या मालवण शहरामध्ये समुद्रकिनारा जास्त प्रमाणात आहे, त्याच्यामुळे ते स्वच्छ दिसले पाहिजेत, हेच त्यांचं हे आहे आणि ते करून घेतील ही आमची आशा आहे माझी. नळपाणी योजना असेल, नळपाणी योजनेचं म्हणाल तर आता तर पहिल्यांदा आम्ही रेवताळे ते पाण्यासाठी साठवण केली होती. पण ते पाणी पूर्ण आता आपल्या मालवण शहरामध्ये 10 मजली बिल्डिंग होत आहे. मग त्यापर्यंत ते पोचणं पाणी शक्य नाही, म्हणून निलेश साहेबांनी कुंभारमाड येथे मोठी प्रकल्प उभा करून त्याच्यातून पूर्ण घराघरात स्वच्छ आणि पिण्याजोग पाणी देण्याची त्यांची मोठं ध्येय आहे. संकल्पनेवर त्यांचं एक मोठं असं ध्येय आहे की पूर्ण मालवण शहर जर आपले नगरपालिकेवर आपला शिवसेनेचा झेंडा लागणारच आहे 100%. आणि मालवणचा विकास हे निलेश साहेबच करतील, कारण ते आमदार आहेत आणि मोठ्या प्रमाणात निधी तेच आणू शकतात मालवणमध्ये. आणि आपलं पूर्ण शहर स्वच्छ सुंदर हे त्यांची संकल्पनाच आहे. आणि त्याशिवाय आपलं मालवण शहरामध्ये पर्यटक आल्यामुळे ट्रॅफिकची मोठी समस्या आपल्या मालवणमध्ये आहे. ही समस्या त्यांनी पूर्णपणे लिंक रोड करून सोडवण्याचा पूर्ण प्रयत्न करणार आहे. मध्ये 246 महिला बचत गट आहेत आणि खरोखरच त्या महिला सगळ्या बचत गटामार्फत काम करत आहेत. पूर्ण मालवण शहरामध्ये आपले जेटी असेल किंवा
रॉक गार्डन असेल किंवा आपलं सिंधुदुर्ग किल्ला आहे वरती, पूर्ण तिकडे बचत गटामार्फत त्या महिलांनी स्टॉल लावले आहेत आणि त्यासाठी निलेश राणे साहेबांनी भरपूर असं सहकार्य त्यांना केलेलं आहे. आपण महिलांचे बचत गट आहे, त्या बचत गटामार्फत निलेश साहेबांनी भरपूर अशा योजना जाहीर केलेल्या आहेत. त्यामार्फत आम्ही पूर्णपणे प्रयत्नशील राहणार महिलांना काहीतरी हाताला काम देण्यासाठी. आणि आपले खासदार साहेब नारायण राणे साहेब असतील, 2 डिसेंबर 2025 रोजी जी निवडणूक होईल त्यावेळी आपण आपल्या मालवणच्या जनतेने बहुमताने शिवसेनेला निवडून दिलं, देणारच आहेत हे आम्हाला माहिती आहे, पण देतीलच, निवडून देतीलच. आमचा शिवसेनेचाच झेंडा नगरपालिकेवर होईल आणि त्यामुळे सगळं आपले निलेश राणे साहेब किंवा आमदार आमचे पूर्ण ताकदीनिशी मालवण शहरांचं जी काय त्यांची संकल्पना आहे ते पूर्ण करतील. शहराच्या विकासासाठी आमदार निलेश राणेशिवाय पर्याय नाही. आणि आता इतर कुठच्याही भूलथापांना तुम्ही बळी पडू नका. आपलं बहुमूल्य मत आहे ते फक्त शिवसेनेला द्या. शहराचा विकास करण्याची धमक आमदार निलेश राणे साहेबांमध्येच आहे. जनतेसाठी वेळ देताना अहोरात्र मेहनत घेऊन प्रभागाचा विकास करू अशी ग्वाही प्रभाग क्रमांक 2च्या भाजपा नगरसेविका उमेदवार अमृता अनिकेत फाटक यांनी दिली आहे. नमस्कार, मी अमृता अनिकेत फाटक. मी भारतीय जनता पार्टीकडून उमेदवारी अर्ज दाखल केला आहे आणि माझं प्रभाग क्रमांक आहे 2 आणि आमची निशाणी आहे कमळ. राजकारणात येण्याचा उद्देश म्हणजे मी मालवणमध्येच माझा जन्म, मालवणमध्येच माझं शिक्षण आणि मालवणमध्ये आपण समाजात राहतो आणि आपण समाजाशी एक आपली नाळ जोडलेली असते. आपण या समाजाला काहीतरी आपलं शिक्षणाचा, काहीतरी आपल्या बुद्धिमत्तेचा उपयोग करून देऊ शकतो. या हेतूने आम्ही राजकारणात प्रवेश करायचा मी ठरवला आणि आपण समाजाला आपलं एक काहीतरी देणं या हेतूने आम्ही राजकारणात उतरलो आहोत. आम्ही राजकारण करण्यासाठी यामध्ये उतरलो नाही, आम्ही समाजकारण करण्यासाठी यामध्ये उतरले आहोत. प्रभाग 2 मध्ये आम्ही आता प्रचारार्थी फिरताना मला ज्या काही सर्वसामान्य जनतेचे प्रश्न उद्भवले ते म्हणजे एक रस्त्यांची दुरावस्था झाली आहे. आम्ही रस्ते सुसज्ज करण्याचा प्रयत्न करू. तसेच दुसरा प्रश्न आहे पावसाळ्यात सांडपाणी आणि पावसाळ्यात जे पाणी साचतं त्याचा योग्य निचरा केला जात नाही आणि तो योग्य निचरा करण्याचा आमच्या पक्षातून आम्ही प्रयत्न करू. असा आहे कचरा व्यवस्थापन करण्याचा आम्ही प्रयत्न करू. कचऱ्याचे व्यवस्थापन नीट झाले तर सर्वसामान्य जनतेच्या आरोग्य नीट राहील, त्यांची इतर आजारांपासून जे संसर्गजन्य रोग असतात त्यांच्यापासून मुक्ती होईल. हा मुद्दा आहे आमचं सागरी महामार्ग. सागरी महामार्गावर भटकी जनावरं सध्या खूप फिरत आहेत. त्या भटक्या जनावरांचं काहीतरी योग्य नियोजन झालं तर तो एक योग्य नियोजन झालं पाहिजे अशी आमची हे आहे आणि ते नियोजन करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. माझ्या मिस्टरांचे आजोबा म्हणजे यशवंत फाटक हे पण एक नगरसेवक होते आणि त्यांच्याच पावलावर पाऊल टाकून पुढे जाण्याचा माझा प्रयत्न असेल. माझ्या सासरचा वारसा पुढे चालवण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. माझे पती अनिकेत फाटक ते एक आंबा उद्योजक आहेत आणि आंबा उद्योजक असल्याबरोबरच ते एक सर्व सामाजिक शैक्षणिक उपक्रमात ते हिरिहिरीने सहभागी होतात. आणि ह्या क्षेत्रात येण्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे माझे मिस्टर जे आहेत त्यांची मला बहुमूल्य साथ आहे आणि
एक बोलतात की एका स्त्रीच्या पाठी एक पुरुष भक्कमपणे उभा असतो, त्याप्रमाणे माझे मिस्टर माझ्या पाठीमागे एक भक्कमपणे माझा आधार म्हणून उभे आहेत. आज जे काही मी या क्षेत्रात उतरते आहे, तर ही साथ जर मिस्टरांची नसेल मला, तर मी या क्षेत्रात काही करेन अशी मला अपेक्षा नव्हती. पण आज जे वातावरण आहे ते उलट आहे. आता मी म्हणेन की मी या क्षेत्रात उतरले हे खूप माझ्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. आणि आम्ही सामाजिक शैक्षणिक क्षेत्रात जे काही कार्य करतो ते आता आम्हाला पुढच्या लेवलवर जाऊन पण कार्य करता येईल. माझे मिस्टर अनिकेत फाटक यांच्या भक्कम साथीने आणि त्यांच्या भक्कम पाठिंब्याने प्रभागातील जे काही समस्या असतील, जे काही प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आम्ही दोघंही कटिबद्ध राहू. अगदी माझ्या प्रभागातील लोकांनी जर आम्हाला अगदी रात्री बेरात्री कधीही जर आम्हाला साथ घातली तर त्यांच्यासाठी धावून जाण्याची आमची दोघांची इच्छा असेल आणि ते आम्ही नक्कीच पूर्ण करू. पहिली प्रथम फेरी प्रचाराची करताना मी आणि ललित चव्हाण दोघांनी जी प्रथम फेरी केली त्यामध्ये आम्हाला एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला की लोक एका नवीन चेहरा शोधतायत. जुने चेहरे, जुनी माणसं यांना ते असं कंटाळे असंच म्हणेन मी. ते आम्हाला सांगत होते की आम्हाला एक सुशिक्षित, सुसज्ज असा उमेदवार पाहिजे जे काहीतरी आम्हाला नवीन कामं, नवीन योजना, नवीन उपाययोजना करून देतील, असे ते आम्हाला प्रतिसाद देत होते. दुसऱ्या टप्प्यात आम्ही शिल्पा मॅडम यांना प्रचार फेरीत जेव्हा उतरवलं त्यावेळी पण तोच प्रतिसाद आम्हाला सेम दिसला. लोकांच्या चेहऱ्यावर जो एक वेगळाच आनंद होता की एक नवीन उमेदवार, नवीन चेहरे आमच्या प्रभागाला मिळत आहेत. तसेच मी म्हणेन की आमचेच प्रदेशाध्यक्ष, आमचंच सरकार, भाजपाचंच सरकार असल्यामुळे जो काही आमच्या प्रभागामध्ये विकास करणार आहोत त्यासाठी एक सुसज्ज असे सुबळ असे पाठबळ आम्हाला मिळेल. खासदार राणेसाहेब आणि पालकमंत्री नितेश राणेसाहेब यांच्या माध्यमातून विकास कार्य करण्यासाठी आम्ही नेहमीच कटिबद्ध राहू. निलेश राणेंना बळीचा बकरा केलं जात आहे असं विधान मंत्री नितेश राणेंनी केलंय. पाहूयात. तुम्ही जे म्हणालात की भाजपनं तुम्हाला भरभरीत दिलेलं आहे, घवघवीत यशही दिलेलं आहे, असं असताना प्रश्न पत्रकार या नात्यानेही आहे आणि जे राजकीय विरोधक तुमचे जे म्हणता आहेत की नारायण राणे साहेबांची इच्छा होती जिल्ह्यात युती व्हावी, रत्नागिरीत युती होते पण सिंधुदुर्गात का युती होऊ शकली नाही. विरोधक असंही म्हणता आहेत की राणे साहेबांचा शब्द राणे साहेबांची इच्छा ही होती की शहर विकास आघाडी होऊ नये, कणकवली शहर विकास आघाडी होऊ नये, शिंदे साहेबांनी उद्धवजींबरोबर जाऊ नये, ही विधान त्याच राणे साहेबांचं होतं. शेवटी राणे साहेबांना हे प्रगल्भ नेते आहेत, त्यांना युत्या आघाड्या राज्याचे मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांना राज्य कसं चालवायचं, कशा युत्या आघाड्या होत्या हे त्यांनी आयुष्यभर अतिशय बारकाईने पाहिलेलं आहे. आणि म्हणून प्रस्ताव आले गेले, टेबलावर काय झालं नेमकं याची अतिशय उत्तम संवाद रवी चव्हाण साहेब आणि राणे साहेबांचा आहे, अतिशय उत्तम संवाद फडणवीस साहेब आणि राणे साहेबांचा आहे. आणि म्हणून त्या लोकांना माहिती आहे ना काय विषय आहे, त्यांना माहिती आहे ना युती काय परिस्थिती कशी आहे, कशी होत नाही, काय मागण्या केल्या, सगळ्या टेबलावर माहिती आहे. आता आपल्याला सांगितलं फक्त चुकीचं चित्र दिलं जातं, आम्ही सगळंच द्यायला तयार होतो. अहो नगराध्यक्षपद मागत होते भाजपकडून, भाजपच्या हक्काचं नगराध्यक्षपद मागत होते. आम्ही बोललो का त्याबद्दल? मी गप्प होतो ना एवढा वेळ, आम्ही नाही बोललो. कारण का आम्हाला माहिती आहे विकासावर बोलण्यासाठी काहीच नाही ना. 2019 पासून मल्टी स्पेशालिस्टची जागा देण्याची क्लिअर झालेली, जागा विकास निश्चित झाली, तरी पण केसरकरांना का जमलं नाही ते संपवण्याचं, म्हणजे ती जागा मिळवून देण्याची. का अजूनपर्यंत आरोग्याची व्यवस्थेबद्दल सावंतवाडी आणि वेंगुर्ल्याचे लोक आजही बोंब का मारतायत? आपण आमदार आहात ना, आपण मंत्री झालेला आहात ना, उत्तर द्या ना जनतेला. आरोग्याची व्यवस्थेबद्दल का केलं नाही? काय डॉक्टर का दिले नाही तिथे? का लोकांना आरोग्यासाठी आज बांबुली म्हणून गोव्याला जायला लागतंय? सांगा, उत्तर द्या. म्हणून माझं असं म्हणणं आहे ह्याच्यामध्ये उगाच राजकारण कोणी करू नये. आमच्या रवी चव्हाण साहेबांवर कोणीही आरोप अशा पद्धतीने करू नये. चव्हाण साहेबांनी आदरणीय राणे साहेबांसाठी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये काय केलं हे आम्हाला चांगलं माहिती आहे. विधानसभेसाठी काय केलं हे चांगलं माहिती आहे. आणि मी आज पण सांगतो, आदरणीय निलेशजींचा पण बळीचा बकरा केला जातोय, त्यांना एकटं पाडलं जात आहे. का दुसरा शिवसेनेचा नेता बोलत नाहीये? का बोलत नाहीये?
उदयजी येऊन का रवी चव्हाण साहेबांवर टीका करत नाहीये? त्यांना का पुढे बोला? अजून निलेशजींच्या समर्थनात एक पण शिवसेनेचा नेता का उतरत नाहीये? तिथे ते गुलाबराव पाटील कुठल्या तरी राज्यातल्या एका जिल्ह्याच्या शहराच्या नगरपालिकेमध्ये राणे साहेबांची कशी खिल्ली उडवतात दाखवू का व्हिडिओ? मग का कोण बोलत नाहीये? निलेशजी बोलतात ते खरं. एक शिवसेनेचा नेता बोलत नाही, ना रत्नागिरीचा, ना कोकणातला, ना महाराष्ट्रातला. त्यांना का एकटं पाडलं जातंय? का नाही सपोर्टिंग? आपले दीपक केसरकर साहेबांनी घ्यावं, रवी चव्हाण साहेबांचं नाव घ्यावं ना. तोडवतात कशाला एक प्रश्न? म्हणून या बाबतीमध्ये 2 तारखेनंतर जसं निलेशजी बोलले आहेत, आम्ही लोक आपण बसू, फडणवीस साहेबांबरोबर बसू, चव्हाण साहेबांबरोबर बसू, महायुती म्हणून ह्याच्यातून काय मार्ग निघतो आपण पाहू ना. पण उगाच त्याच्यामुळे ह्या निवडणुकाच विकासात सोडून, अरे 11 महिने आम्ही मेहनत केली आहे. मी पालकमंत्री म्हणून मेहनत केलेली आहे. मी 11 महिन्यामध्ये राज्य सरकार म्हणून आम्ही भरपूर या शहरांना निधी दिलेली आहे, कामं केलेली आहे. त्याच्यावर बोलायचंच नाही, त्याच्यावर चर्चाच करायची नाही. सावंतवाडीसाठी काय तुमचा विकासाचा प्लॅन आहे हा विचारत नाही. इथे केस झाल्या, तिथे केस, एवढाच इंटरेस्ट. नारायण राणेंचं कोकणातलं अस्तित्व संपवण्याचा कट आखला जातो. या प्रश्नावरती मंत्री नितेश राणेंनी काय उत्तर दिलं पाहूयात. त्यांनी असं म्हटलं की आपला राजकीय अस्तित्व संपवण्याचा काही विरोधकांकडून कट रचला जातो. त्याला सावंतवाडीकरांनी नितेशजी त्यातलंच एक विधान आहे. काल दीपक केसरकर असं जाहीर सभेत म्हणाले की नारायण राणे यांचं सिंधुदुर्गातलं राजकीय महत्व कमी करण्यासाठी कट रचला जातो आहे. हे कोण म्हणतंय? दीपक केसरकर म्हणतात. आणि तुमच्या किती लोक बघा हसतायत. दीपक केसरकरजींनी असं सांगावं की राणे साहेबांचा संपवण्याचा कट रचला जातो हे दीपक केसरकर साहेब म्हणतायत. मग 14 पासून कोणी काय केलं? किती हसतायत बघा. 2014 पासून कोणी सुरुवात केली? राणे साहेबांच्या विरोधात दहशतवाद हा विषय कोणी चुकीची त्यांची प्रतिमा खराब केली? 14 पासून ते 24 पर्यंत हा जो काही प्रवास राणे साहेबांचा आणि राणे कुटुंबाचा झालेला आहे त्याची सुरुवात कोणी केली? 2014ला. तुम्ही ज्येष्ठ पत्रकार आहात, तुम्हाला माहिती आहे 14ला काय झालं. कोणी निलेश राणे साहेबांच्या विरोधात पहिला शंडू ठोकला 2014ला खासदार ते असताना लोकसभेला. आणि तेच म्हणतायत, म्हणून हसायला आलं, तेच म्हणतायत की राणे साहेबांना संपवण्याचा कट रचला जातोय. अहो, भारतीय जनता पक्षाने सन्मान्य राणे साहेबांना जो सन्मान दिला, भारतीय जनता पक्षाने जो राणे साहेबांबरोबर आज पूर्ण राणे साहेबांना जे काही ताकदीने उभं केलेलं आहे, आज भारतीय जनता पक्ष नसता तर राणे साहेबांनी ही पूर्ण ताकद उभी राहिली नसती. तेव्हा हेच सगळे विरोधात होते राणे साहेबांना संपवण्यासाठी. पण भारतीय जनता पक्ष आमच्यावर उभा राहिला. भारतीय जनता पक्षाने मान सन्मानाने साहेबांना पक्षामध्ये घेतलं. भारतीय जनता पक्षाने साहेबांना खासदार बनवलं. भारतीय जनता पक्षानेच आम्हा लोकांना, आम्ही असो, आमचे सहकारी असो, आम्हाला बरोबर घेतलं, आशीर्वाद दिला, प्रत्येकाला पदं दिली. मला आमदार केला, मला मंत्री केलं, सन्मान्य राणे साहेबांना केंद्रीय मंत्री केलं. ह्याच भारतीय जनता पक्षाने केलं, ह्याच आदरणीय नरेंद्र मोदीजींनी केलं, ह्याच आदरणीय अमित शाह साहेबांनी केलं, ह्याच आदरणीय आमच्या फडणवीस साहेबांनी केलं, ह्याच आदरणीय रवी चव्हाण साहेबांनी केलेलं आहे. तेव्हा नाही आलं यांच्यातलं कोण? भारतीय जनता पक्षाने तर ह्या सगळ्या हे दिवस आम्हाला दाखवलेले आहेत. आणि आज कट रचला, म्हणजे त्यांनी असं बोलावं कट रचला जातोय राणे साहेबांना संपवण्यासाठी. अहो, आज गेल्या दौऱ्यामध्ये जेव्हा आमचे चव्हाण साहेब जिल्ह्यामध्ये आलेले, आमच्या राणे साहेब पण जिल्ह्यामध्ये होते, फोन केला, दादा मी तुम्हाला भेटायला येतोय. गेले कणकोलीच्या घरी, जेवले, त्यांच्यावर अर्धा पाऊण तास बसले, दोघंही हसले, चर्चा केली, सगळी माहिती त्यांना निवडणुकीची दिली. आणि मग घरी तिथून जिल्ह्यातून निघून गेलेले आहेत रवी चव्हाण साहेब पुढच्या बैठकीसाठी. आज आदरणीय फडणवीस साहेबांनी ज्या पद्धतीने आमच्यासाठी उभे राहिले आहेत ना, फडणवीस साहेब ज्या पद्धतीने अमित शाह साहेब उभे राहिलेले आहेत ना, हे आम्हालाच माहिती आहे. आम्हाला माहिती आहे ना, 2014च्या नंतर
आमच्यावर कोणी केसेस टाकल्या, आम्हाला कोणी जेलमध्ये पाठवलं, हे सगळं माहिती आहे. पण आम्हाला जसं मी तुम्हाला सुरुवातीला काय बोललो, महायुती आणि एनडीए मान ठेवणं हे आमच्या वरिष्ठांनी आम्हाला सांगितलेलं आहे. कोणी किती काय बोललं तरी तुम्ही बोलायचं नाही, तुम्ही शांत बसा, तुम्ही विकासाची भाषा करायची. आपल्याला निवडणूक हे ह्या सिंधुदुर्गच्या सावंतवाडी, कणकवली, मालवण, वेंगुर्लाच्या जनतेला केंद्रस्थानी ठेवून लढवायचं आहे. महायुती टिकवण्याची जबाबदारी ही आमची आहे. आम्ही सगळी भूमिका, तुम्ही म्हणून बोललो ना दिनेशजी, आमची भाषणं बघा 11-12 दिवसाची, आमच्या कोणाचे इंटरव्ह्यू बघा. एका तोंडाने आम्ही महायुतीवरच्या घटक पक्षावर टीका केलेली नाहीये, एका तोंडाने केलेली नाहीये. एक इंटरव्ह्यू मला दाखवा जिथे आम्ही त्यांच्यावर टीका केलेली आहे. आणि म्हणून आम्हा लोकांना ह्या सगळ्या गोष्टी बोलणं, आम्ही संयम ठेवून आहोत 2 तारखेपर्यंत. आम्ही कोणाला काय नाही बोलणार. युती का तुटली नाही तुटली, अरे निवडणूक संपायला आली तरी पण आमचे पत्रकार मित्र तोच प्रश्न विचारतात, युती का तोडली. अरे संपायला आली, मतदान व्हायला आलं, आता मतदान व्हायला आलं. मला वाटतं 5 तारखेपर्यंत पण तोच प्रश्न विचारणार, युती का तुटली. झाली निवडणूक, संपली. आमच्या श्रद्धाताई झाल्या नगराध्यक्ष, तरी युती का तुटली. विकासावर बोलू, चर्चा करू. आता मला सांगा, युती तुटण्याची काय कारणं होती, कोणती काय चर्चा होती. सावंतवाडीचा नगराध्यक्ष शेवटचा कुठल्या पक्षाचा होता, काय कुठल्या पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा होता ना. वेंगुर्लाचा कुठल्या पक्षाचा होता सांगा मला. आता दोन्ही अगर जागा भाजपच्या होत्या तर मग भारतीय जनता पक्षाचा नगराध्यक्ष आम्ही बसवणार, कसा सोडणार सांगावं ना मला. शिवसेनेचा असेल, पोटनिवडणूक आम्ही मोजत नाही. अरे पोटनिवडणूक म्हणजे निवडणूक असते भारतीय जनता पक्षाचा, मग ते जागा आम्ही कशी सोडायची मला सांगा मला. म्हणजे ही चर्चा करण्यासाठी 2 तारखेच्या नंतर वेळ आहे. तुम्ही परत एकदा आम्हाला विनंती करतो, सिंधुदुर्गात या, निवडणूक सोडून पण कधीतरी मी तुम्हाला माहिती देतो ना, पण आता आम्ही विकास सोडून बोलणार नाही. ज्यांना सिंधुदुर्ग किल्ला, जंजिरा किल्ला माहीत नाही अशांच्या हातात सत्ता देऊ नका असं आवाहन माजी आमदार वैभव नाईक यांनी केलं आहे. शिवसेनेच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार पूजा करलकर यांना मालवणमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. गेले 19 वर्ष त्यांनी नगरसेवक म्हणून काम केलेलं आणि सगळ्या एकाच प्रभागापुढे मर्यादित न राहता संपूर्ण शहरातील जे प्रश्न असतील ते सोडण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला. आज नगरसेवक म्हणून ते एवढं काम करू शकतात, तर सक्षमपणे नगराध्यक्ष म्हणून काम करू शकतात एवढी मला खात्री आहे. त्याचबरोबर आपण बघितलं असाल की निलेश राणे या विभागाचे पहिल्यांदा खासदार पण होते. आता गेले ते सातत्याने सांगत आहेत की 2.5 वर्ष मी जेव्हा सत्ता परिवर्तन झालं तेव्हा मी या तालुक्याचा किंवा मतदारसंघाचा विकास करतोय म्हणून. गेले 1 वर्ष तर ते थेट या विभागाचे आमदार म्हणून काम करत आहेत. परंतु त्यांना काल मी त्यांची व्हिजन डॉक्युमेंटरी या ठिकाणी बघितली. त्या बघितलीमध्ये त्यांना या मतदारसंघामध्ये गेले 10-15 वर्ष काम करून सुद्धा मालवण किल्ल्याचा फोटो सुद्धा त्यांना आठवत नाहीत. मालवण किल्ल्याचा फोटो ते जंजिराचा फोटो म्हणून त्या ठिकाणी लावतायत. खरं तर या शहरामध्ये रोजगाराची संधी काय आहेत, या शहरामध्ये रोजगाराच्या संधी आपण बघितलं असाल की किल्ल्यामध्ये प्रवासी वाहतूक, आज जवळजवळ 300-400 कुटुंब या प्रवासी वाहतुकीवर अवलंबून आहेत. या प्रवासी वाहतुकीमुळे आपण बघितलं असाल की बोटी जी ने-आण केली जाते त्यातनं एक वेगळं पण असतं की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये असं होडीतनं पारंपरिक होडीतनं कुठे एका किल्ल्यावरून एका जागेवरून किल्ल्याच्या जागी ते लोक जाऊ शकत नाहीत. आणि त्यामुळे आमची ही परंपरा आहे आणि आमचे वैशिष्ट्य आहे. परंतु आता रोपवे करून या लोकांचा तर रोजगार बुजवणार आहेत, परंतु हे आमचं वैशिष्ट्य सुद्धा बुजवण्याचं काम या ठिकाणी करत आहे. काल मी बघितलं की या शहरामध्ये चांगलं कॉलेज, चांगली शाळा इंटरनॅशनल काढतो म्हणून सांगितली. परंतु मला आठवतं की 10-15 वर्षापूर्वी कुडाळकर हायस्कूल नावाचं एक हायस्कूल होतं. ते हायस्कूल या राणे कुटुंबियांनी हायस्कूल चांगलं करण्यासाठी घेतलं आणि त्या हायस्कूलची इमारत आता सध्या जमीनदोस्त झालेली आहे आणि ती शाळा सुद्धा आता हळूहळू बंद होण्याच्या स्थितीत आहे. त्यामुळे माझी मालवणवासियांना एक नम्र विनंती आहे की या शहरातला विकास, या शहरातल्या माहिती असलेल्या, स्वतःच्या निर्णयावर अवलंबून असलेल्या ह्याच पूजा करलकर करू शकतात. ज्यांना सिंधुदुर्ग किल्ला आणि जंजिरा किल्ल्याबद्दल माहिती नाही, ज्यांना रोपवेमुळे या रोजगारावर संकट कसं येईल हे माहिती नाही, ज्यांना शाळेच्या आपण मागची शाळा कशी केली त्याचा इतिहास माहिती नाही, अशा लोकांच्या हाती सत्ता देऊ नका. आणि म्हणूनच हे निवडणुकीमध्ये पैशाच्या विकासावर न बोलता
कारण आज कुडा मालवणचा रस्ता असून देत, कसाल मालवणचा रस्ता असून देत, कणकोली आचराचा रस्ता असून देत किंवा शहरातले रस्ते असून देत, हे रस्ते पूर्णपणे आज कशा पद्धतीने गेल्या वर्षभरात झालेत हे आपल्या सगळ्यांसमोर आहे. त्यामुळे हे विकास करू शकत नाहीत आणि त्यामुळे आमच्या नगराध्यक्ष आहेत त्या विकास करू शकतात, त्यांच्या पाठीशी राहावं असं माझं आपल्याला कळकळीचं आव्हान. राज्याचं गृह खातं झोपलेलं आहे का अशी टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. ती एकाच नाण्याच्या दोन्ही बाजू आहेत. कालच्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये याच विजय तेंडोळकरांनी राणेंचे म्हणजे नारायण राणेंचे आणि निलेश राणेंचे पैसे या शहरामध्ये वाटले होते आणि त्यामुळे आज आपण जेव्हा आज आपल्याला पैसे वाटायला कमी पडत आहेत आणि म्हणून हे आरोप प्रत्यारोप या ठिकाणी होतात, कारण गेल्या वेळी हीच मंडळी पैसे वाटत होती. त्यामुळे हे दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांनी ह्या दोन्ही शिवसेना, शिंदे गट आणि भाजप ज्या पद्धतीने पैसे वाटत आहेत त्यांना दोघांना बाजूला करावं अशी माझी जिल्ह्यातल्या लोकांना कळकळीची विनंती आहे. गुन्हा खरं तर या संदर्भात आता आपल्याला गुन्हा नोंद झाला आपल्यामार्फत या ठिकाणी मला समजलं आहे, परंतु काल पैसे पकडले त्यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद झाला पाहिजे आणि या संदर्भात सुद्धा कशामुळे गुन्हा नोंद झाला याची सुद्धा मी माहिती घेईन. रवींद्र चव्हाण आरोप करताना रवींद्र चव्हाणांनी ह्यांच्या वडिलांच्या निवडणुकीमध्ये 82 कोटी रुपये खर्च केलेत की नाही हे आधी पहिलं निलेश राणेंनी सांगितलं पाहिजे, कारण त्यांच्या निवडणुकीमध्ये खर्च करतात तेव्हा रवींद्र चव्हाण चांगले होते आणि आता त्यांच्या विरोधात पैसे खर्च करतात म्हणून रवींद्र चव्हाणांवर आरोप करायचे हे कुठलं आहे. कारण कालच्या निवडणुकीमध्ये 82 कोटी रुपये रवींद्र चव्हाणांनीच खर्च केले होते. हे भारतीय जनता पार्टीचे आणि आता जे शिंदेचे जे फुटलेत कार्यकर्ते ह्या दोघांना माहिती आहेत. दोघांना किती पैसे रवींद्र चव्हाणांनी खर्च केले हे दोघांना माहिती आहेत आणि त्यामुळे हे दोन्ही एकाच नाण्याच्या बाजू आहेत. दोन्ही जिल्ह्यात काही विकासाची कामं केली नाहीत, नुसता भ्रष्टाचार केला आहे म्हणून हे पैसे वाटत आहेत. कालपर्यंत 10,000 होता, आता रवींद्र चव्हाणांवर आरोप केल्यावर ह्यांचा रेट 15,000 होऊ शकतो, भाजपचा रेट 20,000 होऊ शकतो, परंतु मतदारांनी सुज्ञपणे मतदान करावं असं आमचं आव्हान आहे. नाही आता खरं तर कोण बळीचा बकरा होतोय, परंतु या मुळे एक होईल मात्र की निलेश राणेंना विकास निधी संदर्भात गेल्या वर्षभरात कोणी विकास निधी दिला नाही आणि यापुढच्या काळामध्ये सुद्धा भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री आहेत म्हणून त्याचा थेट हे मात्र या मतदारसंघावर होऊ शकतो एवढं मात्र निश्चित आहे. हे राज्यातलं गृह खातंही झोपलेलं आहे, कारण आपण बघितलं असेल की गेल्या निवडणुकीपासून असेच पैसे वाटत होते. आपण व्हिडिओ बघितला होता निवडणुकीनंतर पैसे वाटायचे व्हिडिओ झाले, त्याच्यावर एकातरी गुन्हा नोंद झाला आहे. त्यामुळे गृह खात्याकडनं आणि या निवडणूक आयोगाकडनं कोणतीही अपेक्षा नाही. एक सांगा झालेली प्रक्रिया योग्य आहे का? नाही आता पैसे वाटताना खरं तर गेल्या वेळी सुद्धा जे वाटत होते त्यांच्यावर सुद्धा गुन्हा नोंद झाला नाही. आज आपण बघताय की 2-3 दिवस झालेत पैसे पकडतायत, पैसे वाटतायत, सगळे सांगतायत. एक तरी पोलीस एक तरी निवडणूक आयोगाचा अधिकारी रस्त्यावर आहे का बघा. गुन्हा नाही गुन्हा दाखल झाला याची माहिती मी घेईन आणि कशावर गुन्हा झाला आहे, कोणी तक्रार केली होती ह्याची पण माहिती घेतोय. एक आहे मल्टी स्पेशालिटीच्या संदर्भात मी काल युवराजांची मुलाखत बघितली. त्याच्यामध्ये जी जागा देऊ केलेली आहे ही शासनाने, आता सध्या ती जागा शासनाच्याच ताब्यात आहे, शासनाने त्यांना देऊ केलेली होती, परंतु त्याच्यामध्ये त्यांनी ज्या अटी घातल्या त्या त्यांच्या कुटुंबातले इतर सदस्यांना मान्य नव्हत्या आणि त्याच्यामुळे हे राहिलेलं आहे. हे त्यांनासुद्धा माहिती आहे की ह्या अटी घातल्या गेल्या, त्याच्यामुळे असं त्याच्यावर बोलणं हे अयोग्य आहे. आणि दुसरी बाब अशी आहे की मोती तलावाच्या संदर्भात राजघराण्याने त्याच्यावर आपला हक्क सांगून त्याची मालकी मागितलेली आहे आणि त्याच्यामुळे असं काही घडणं हे चुकीचं आहे. शेवटी मोती तलाव हा सावंतवाडीच्या जनतेचा आहे, म्हणजे पर्यायाने तो नगरपालिकेचा आहे आणि ही केससुद्धा न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. जागेच्या संदर्भात मी सांगितलं की मी कॅबिनेटची संमती घेतली आणि 54 गुंठे जागा ही राजघराण्याला देण्याचं सुद्धा मान्य केलं शासनाने. याचा अर्थ स्पष्ट आहे, शासनाच्या ताब्यात असलेली पूर्ण जागेपैकी त्यांना स्वतःच्या मालकीने ती मिळणार आहे, याच्यामध्ये फायदा त्यांचा आहे. नाही असं बिलकुल नाही. मल्टी स्पेशालिटी जागेच्या प्रश्नामुळे प्रलंबित राहिलेली आहे आणि जागेच्या प्रश्नाच्या संदर्भात त्यांना आम्ही पर्यायी जागा देऊ केली, म्हणजे त्याच्यामधलाच काही भाग हा त्यांच्या स्वतःच्या मालकीचा देण्याचं आम्ही निश्चित केलं. तरी पण अटी घातल्या तर अशा अटी की ज्या त्यांच्या कुटुंबातल्या इतर सदस्यांना मान्य नाही, अशा अटी जर घातल्या तर मग त्याच्यावर त्यांनी सह्या करायला नकार दिला. त्या अटी तुम्ही दूर करा आणि हे त्यांना माहिती आहे, हे त्यांना चांगलंच माहिती आहे की अशा अटी घातल्यामुळे सह्या होऊ शकल्या नाही, त्याची त्यांना पूर्ण जाणीव आहे. शेवटी सगळ्यात हॉस्पिटल सगळी एका जागी असणं हेच पेशंटच्या दृष्टीने सोयीचं असतं आणि तुम्ही दुसरी जागा सांगता ही आपल्या ताब्यात नाही आहे.
त्याचं ॲक्विजिशन करायला लागेल आणि ॲक्विजिशन करण्यासाठी वेगळी तरतूद करायला लागेल आणि त्याच्यापेक्षा आहे त्या जागेवर केलं तर ते ताबडतोब होऊ शकतं. आजसुद्धा त्यांनी जर ठरवलं आणि जर अटी दूर केल्या तर ताबडतोब दुसरी सही होईल आणि मग ह्याचं काम ताबडतोब सुरू होऊ शकेल. कुठे आमचं तुम्ही पत्रक वाचून बघा, त्याच्यामध्ये 100% विकासावरच लिहिलेलं आहे. विकासाच्या व्यतिरिक्त काही लिहिलेलं नाही. मल्टीस्पेशालिटीचा मुद्दा त्यांनी काढला, त्याच्यामुळे तो कधी कशामुळे पेंडिंग राहिलं हे सांगणं आमचं कर्तव्य आहे आणि ते आम्ही केलेलं आहे. हे सर्व करत असताना एका मुद्द्याकडे संपूर्ण दुर्लक्ष केलं जातं आहे की मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल ही संकल्पनाच मुळात मी मांडली, त्याच्यासाठी आवश्यक तो निधी शासनाकडून मंजूर करून घेतला, त्याची टेंडर काढली, त्याची वर्क ऑर्डर झाली. जर थोडंसं सहकार्य झालं असतं तर एवढं ते हॉस्पिटल उभं राहिलं असतं आणि त्याच्यामुळे ह्या अटी शर्ती ज्या घातल्या आहेत आजसुद्धा जर बदलल्या तर ताबडतोब उर्वरित मेंबर्सच्या सह्या होऊ शकतील आणि मल्टीस्पेशालिटीचं काम सुरू होऊ शकेल. तर त्यांनी जर कबूल केलेलं असेल की आम्ही अनेक जमिनी दिलेल्या आहेत, तिथं तर जमीन देण्याऐवजी जमीन त्यांना मिळते, त्याच्यामुळे त्यांनी अशा कुठल्याही अटी शर्ती न घालता सह्या करण्याची तयारी असली आजसुद्धा तयारी दाखवावी. ताबडतोब मल्टीस्पेशालिटीचं काम सुरू करता येईल. मोफत देण्याचा प्रश्न अशासाठी उद्भवत नाही की शासनाच्या नावावर जागा आहे, त्याच्यामुळे ही जागा त्यांच्या नावावर ट्रान्सफर करण्याची शासनाची मान्यता ही सुद्धा मीच त्या ठिकाणी मिळवून दिलेली आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी जर मनाचा मोठेपणा दाखवला आणि अशा तऱ्हेचे कुठल्या अटी शर्ती घातल्याशिवाय प्लेन MOU केला तर समोरची पार्टीसुद्धा त्याच्यावर सह्या करेल आणि मग मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल ताबडतोब म्हणजे दुसऱ्या जागा ॲक्वायर करायचे तर त्याला जे वर्षानुवर्ष लागतात त्याच्याऐवजी ताबडतोब होऊ शकेल. त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवावा, कुठल्याही अटी शर्ती न घालता MOUवर सह्या कराव्या, मल्टीस्पेशालिटीचं काम ताबडतोब सुरू होऊ शकेल आणि सावंतवाडीच्या जनतेला मल्टीस्पेशालिटीची आवश्यकता आहे म्हणूनच मी हा प्रकल्प मंजूर करून घेतलेला आहे. नाही त्यांनी कोणत्याही प्रकारच्या अटी घातल्या नाही. आणि मग त्यांचं म्हणणं असं असेल तर आम्ही प्लेन MOU तयार करतो, त्यांनी त्याच्यावर सह्या कराव्या, मला अतिशय आनंद होईल. निवडणूक हा वेगळा मुद्दा आहे, लोकांसाठी सोयी उपलब्ध करून देणं हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यांचं जर असं म्हणणं आहे की आम्ही तयार केलेला MOU आहे तर आम्ही MOU नव्याने तयार करतो, त्यांनी त्याच्यावर सह्या कराव्या, म्हणजे सर्वांच्या सह्या होतील आणि मग हा प्रश्नच संतुष्टात येईल. पण तो त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्या अटी घातलेल्या आहेत. शासन स्वतः अटी का घालणार? अशा शासनाला अटी घालण्याचं काही कारणच नाही. त्यांनी त्याच्यामध्ये काही अट अशा घातलेल्या आहेत की ह्याचा इतरत्र वापर करता येणार नाही वगैरे अशा स्वरूपाच्या त्या अटी आहेत. तर त्या त्यांच्या जे काउंटर पार्ट आहेत त्यांचे फॅमिलीतल्या उरलेल्या मेंबरना ते मान्य नाही. त्यांचं म्हणणं की प्लेन MOU असावा आणि प्लेन MOU करायला तशी कुठलीच हरकत माझ्या दृष्टीने दिसत नाही. तर त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून ती जर संमती आजसुद्धा दिली, कारण आता त्यांनी म्हटलेलं आहे की आम्ही अनेक जागा दिल्या, इथं तर जागा देण्याचा प्रश्न नाही, उलटं त्यांना जागा मिळणार आहे. जवळजवळ 54 गुंठे जागा मिळणार आहे तलावाच्या काठाची, ज्याची किंमत ते आपल्या मनाप्रमाणे त्या जागेचा वापर करू शकतात. शहरात मला जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे, केलेल्या कामाचं चीज झालं अशा प्रतिक्रिया आहेत. आतापर्यंत आलेला निधी योग्य प्रकारे वापरला गेल्यानं आम्ही तुम्हाला पुन्हा निवडून देऊ असा शब्द नागरिकांनी दिला आहे. त्यामुळे मला किती टार्गेट केलं तरी मी कोणावर टीका करणार नाही. विकास कामांच्या मुद्द्यावर मी जनतेसमोर जात असल्याचं वेंगुर्लेतील भाजपचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार दिलीप गिरव यांनी सांगितलं आहे. पाहूयात.
मी भारतीय जनता पार्टीची खूप जुनी कार्यकर्ती असल्यामुळे माझा परिचय भारतीय जनता पार्टीचीच जुनी कार्यकर्ती अशीच ओळख आहे आणि ह्या ओळखीचा मला चांगला फायदा मिळतोय. लोक माझ्याकडे विश्वासाने बघतायत, कारण लोकांना एक विश्वास एक असा आहे की इतके बदल झाले पण आम्ही जिथे आहोत तिथेच, म्हणजे त्या पार्टीमध्येच आहोत. कधी वेगळी विचारधारा किंवा वेगळं काही पक्षाने सांगितलेलं त्याच्याविषयी वेगळं असं आपलं काही वेगळं असं आम्ही केलेलं नाही. पक्षाने सांगितलेल्याच मार्गावर आम्ही आत्तापर्यंत चालत आलेले आहोत. त्याच्यामुळे लोकांना एक आदर आहे, आपुलकी आहे आणि मला माझ्याबरोबर आता नवीन उमेदवार विनय नेरुरकर पण आहेत. तर आम्ही दोघे मिळून एकत्र प्रचार करतोय आणि आम्हाला चांगला प्रतिसाद लोकांकडून मिळतो. आमचा ध्येय हे म्हणजे विकास झाला तेवढंच दाखवून, म्हणजे जो आहे तो विकास दाखवून आम्हाला निवडून यायचं नाही, तर आमचं विकासाचं विजन सुद्धा आता परत तयार आहे. म्हणजे पुढच्या काळात आम्ही जी आश्वासनं दिलेली आहेत ती आम्ही नक्कीच पूर्ण करू आणि याच्यापेक्षा सुद्धा म्हणजे जे केलंय त्याच्यापेक्षा सुद्धा काहीतरी क्रिएटिव्ह आम्ही आमच्या शहरात निर्माण करू आणि एक आदर्श घालून देऊ संपूर्ण भारत देशात की ही वेगळी नगर परिषद आहे आणि वेगळं काहीतरी जे घडवण्याचं जे स्किल आहे, म्हणजे आतापर्यंत जी केलेली कामं तर नुसतीच फक्त सिमेंट कॉन्क्रीट ह्याचा वापर करून केलेली कामं नाहीत, तर त्याच्यात कलात्मकता रसिकता वगैरे दाखवून कामं केलेली आहेत आणि हे खरंच म्हणजे लोकांना अट्रॅक्ट करणाऱ्या ह्या गोष्टी आहेत आणि त्या पुढच्या काळात सुद्धा आम्ही ही कलात्मकता जपू, वारसा जपू, जो सांस्कृतिक वारसा आहे तो जपून पर्यटन दृष्ट्या आणखी काही करता आलं तर त्या क्षेत्रात आम्ही नक्कीच भरीव कामगिरी आमचं पॅनल करेल. प्रतिसाद बऱ्यापैकी चांगला आहे प्रतिसाद आणि पहिल्यांदाच मी निवडणूक लढवत आहे. भारतीय जनता पार्टीने मला पहिल्यांदाच संधी दिली आहे, त्याचं मी नक्कीच हेच करीन. जे काही कामं करायची आहेत ती नक्कीच करून घेईन. महत्त्वाचं म्हणजे ड्रेनेजचं आहे ते पण काम करून घेईन. त्यांनी 5 वर्षाचं बऱ्यापैकी चांगलं कार्य केलेलं आणि ह्यापुढे पण त्यांच्यासोबत आम्ही चांगलं कार्य करीन. नमस्कार. 19 तारखेला प्रत्येक प्रभागात प्रचार फेरी सुरू केली. आज 10वा दिवस आहे, त्यामुळे 10व्या दिवशी शेवटची प्रचार फेरी प्रभाग क्रमांक 5 आणि हा प्रभाग क्रमांक 5 हा म्हणजे आपण त्याला सुज्ञ मतदार किंवा बाजारपेठ किंवा असे सुशिक्षित मतदार या प्रभागात आहेत, व्यापारी लोक या प्रभागात आहेत. त्यामुळे हा प्रभाग आम्ही शेवटच्या दिवशी ठेवलेला, कारण इथेच खरी नगरपालिकेची इमारत आहे. प्रचार फेरी प्रत्येक प्रचार फेरीत मी नगराध्यक्षाचा उमेदवार म्हणून वावरत होतो. उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे लोकांचा. लोकांनी केलेल्या कामाचं चीज झालं असं म्हटलंय. आतापर्यंत आलेला निधी योग्य प्रकारे वापरला गेल्यामुळे आम्ही तुम्हाला परत निवडून देणार असं सर्वसामान्य नागरिकांचं आणि मतदारांचं मत आहे. त्यामुळे यावेळी सुद्धा भारतीय जनता पार्टीने जो आमच्यावर विश्वास दाखवून आम्हाला उमेदवारी दिली त्याचा नक्कीच आम्ही त्यांचं चीज करून दाखवू. आमचे प्रभाग क्रमांक 5चा चे उमेदवार सुषमा प्रभू खानोलकर हे ज्येष्ठ भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्या आहेत. तसेच आमचे नवे उमेदवार आहेत विनय नेरुरकर, हे सुद्धा आपल्या व्यापार क्षेत्रात आणि नावलौकिक आहे त्यांचा. त्यामुळे हे दोन्ही उमेदवार भरघोस मताने निवडून येतील. तसेच मला सुद्धा या प्रभाग क्रमांक 5मध्ये नक्कीच मताधिक्य मिळेल याची खात्री आहे. विरोधकांनी किती जरी मला टार्गेट करायचा प्रयत्न केला किंवा विरोधात जरी बोलले तरी मी त्यांच्या कोणाही उमेदवाराच्या विरोधात एक शब्द आजपर्यंत बोललेलो नाही आणि बोलणारही नाही, कारण माझं काम नागरिकांनी बघितलेलं आहे आणि अनुभवलेलं सुद्धा आहे. त्यामुळे मी नागरिकांकडे फक्त विकासाच्या मुद्द्यावरच मत मागण्यासाठी आलेलो आहे आणि नागरिक मला नक्कीच सहकार्य करतील. गेल्या 4 वर्षात प्रभाग 3मध्ये दीपक केसरकर यांच्या माध्यमातून विकास कामांसाठी 14,97,00,000 निधी दिला आहे. त्यामुळे या भागातील जनता आमच्या ठामपणे पाठीशी असल्याचं वेंगुर्लेतील शिवसेनेचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार नागेश गावडे यांनी सांगितलं आहे. पाहूयात. नमस्कार, मी उमेश सुभाष आरोलकर प्रभाग क्रमांक 3मधून नगरसेवक पदासाठी उभा आहे. तर सगळ्यात जास्त विकास कामं जी आहेत ती प्रभाग क्रमांक 3 यामध्ये झालेली आहेत आणि माननीय दीपकभाई केसरकर तसेच सचिनजी वालावलकर यांच्या नेतृत्वाखाली झालेली असल्यामुळे हा विजय सर्व शिवसेनेचाच होईल असं मी नक्कीच. जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही सर्व शिवसैनिक इच्छुक आहोत आणि जनता
आम्हा सर्वांना निवडून देईल नक्कीच. या प्रभागात खूप उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळतोय. जेव्हापासून मी प्रचार चालू केला आहे तेव्हापासून माझ्याबरोबर माझे सर्व नागरिक माझ्या साथीला आहेत आणि यापुढे राहतील आणि धनुष्यबाण या निशाणीसमोर बटन दाबून मला विजयी करतील हा विश्वास वाटतोय मला या प्रभागात, कारण जास्तीत जास्त कामं झालेली आहेत. त्याच्यामुळे निश्चितच माझा विजय हा नगराध्यक्ष पिंटू गावडे आणि नगरसेवक म्हणून उमेश आरोलकर आणि मी स्वतः सुचिता परब निश्चित मला निवडून देतील अशी मला अपेक्षा आहेच आणि देतीलच. प्रभाग 3 मध्ये आज प्रचार फेरी आहे. एवढा जनतेचा मला प्रतिसाद मिळतो आहे की स्वतः म्हणून सगळे लोक येते, जनता माझ्या समोर बरोबर येते. ते एकच कारण आहे, समाजसेवा, लोकांची जनसेवा हेच कारण त्यामुळे येते. आणि दुसरा की दीपक भाई केसरकर साहेबांनी या 2023 पासून जी ह्या वडकोल भागात जी विकास कामं केली आहेत, कारण 5 वर्ष आम्ही असताना इथे कोणी केली नव्हती राजन गिरपने, पण 4 वर्ष प्रशासन असताना जेवढी कामं या 14,97,00,000 रुपये निधी खर्च केलेला आहे या 4 वर्षात प्रशासन काळात. त्याच्यामुळे आम्हाला पूर्ण विश्वास आहे की वडकोल भागातली जनता आमच्या सोबत खंबीरपणे उभी राहणार आहे, विकासामुळेच आमच्यावर उभी राहणार आणि माझ्या समाजसेवा हे प्लस पॉईंट असल्यामुळे माझ्या यांच्याशी प्रत्येक कॉन्टॅक्ट आहे. जनतेचा खूप चांगला प्रतिसाद आहे. माझ्यावर युवा वर्ग चांगलाच माझ्याबरोबर आहे, त्याबरोबर सगळी जनता माझ्यासोबत आहे. वडिलांचे पण इकडे माझ्या पूर्वीपासून आम्ही आंब्याचा जे व्यवसाय करायचो त्यामुळे बागायतदार सगळे माझ्यासोबत आहेत. कारण पप्पांना बाबांना माझ्या पहिल्यापासून 40 वर्ष इकडे आमचं रिलेशन आहे त्या पप्पांचं माझ्या, त्याला मला जरूर फायदा होणार त्याचा.
शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. आमदार निलेश राणेंवर गुन्हा दाखल. निलेश राणेंना बळीचा बकरा केलं जातंय, नितेश राणेंचं विधान. आणि राजघराण्यानं प्लेन एमओयूवर सह्या कराव्यात, दीपक केसरकर राजघराण्याच्या टीकेवर बोलले. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह. धन्यवाद.